नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे। आज मी रंग आणि चवीमध्ये बेस्ट असलेल्या मालवणी मसाल्याची रेसिपी सांगितली आहे। इथे मी 2 किलो बेडगी मिरची घेऊन त्याचे देठ काढले आहेत। 250 ग्राम लवंगी मिरची घेतली आहे, त्याचेही देठ काढले आहेत। 150 ग्राम काश्मीरी मिरची घेतली आहे, त्याचेही देठ काढून तुकडे केले आहेत। अर्धा किलो धने घेतले आहेत। पाव किलो बडीशेप घेतली आहे। 10 ग्राम तेजपत्ता घेतला आहे। 1 जायफळ, 20 ग्राम जावित्री आणि 20 ग्राम लाल फूल घेतला आहे। 20 ग्राम मसाला वेलची आणि 20 ग्राम वेलची घेतली आहे। 50 ग्राम लवंग, 70 ग्राम काळी मिरी, 50 ग्राम दालचिनी, 20 ग्राम दगडफूल आणि 20 ग्राम चक्री फूल घेतला आहे। 20 ग्राम नागकेशर घेतला आहे। 1 चमचा मेथी, 20 ग्राम खसखस, 50 ग्राम जिरं, 20 ग्राम शहाजिरं आणि 20 ग्राम राई घेतली आहे। तीनही मिरच्यांचे देठ काढून तुकडे करून घ्यायचे आहेत। तेजपत्त्याची चांगली पाने घ्यायची आहेत आणि सगळे बाकीचे मसाले चाळून निवडून घ्यायचे आहेत। इथे मी मराठीमध्ये लिस्ट दिलेली आहे। मिरचीला कडक उन्हामध्ये 5 ते 6 तास वेगवेगळं सुकत घालायचं आहे। इथे मी जायफळ, मसाला वेलची आणि हिरवी वेलची खलबत्त्यामध्ये जरा ठेचून घेतली आहे। जावित्री आणि लाल फुलाचे 2-2 तुकडे केले आहेत, त्यामुळे ते छान भाजलं जातं। गरम कढईमध्ये 2 चमचे तेल घालून सर्वात पहिलं जायफळ भाजून घ्यायचं आहे। सर्व गरम मसाले आणि मिरच्या मंद आचेवरच भाजायचं आहे। जायफळ भाजून झाल्यावर मसाला वेलची घातली आहे। आता हिरवी वेलची भाजून घ्यायची आहे। जावित्री आणि लाल फूल एकत्र भाजायचं आहे। अर्धा चमचा तेल घालून दालचिनी भाजून घ्यायची आहे। अशा प्रकारे थोड्याशा तेलामध्ये चक्री फूलसुद्धा भाजून घ्यायचं आहे। आता मिरी तेल न घालताच भाजून घ्यायची आहे। लवंग भाजताना सुद्धा मी तेल वापरलेलं नाही। अशाच प्रकारे नागकेशर सुद्धा भाजून घेतला आहे। अर्धा चमचा तेल घालून दगडफूल भाजून घेतलं आहे। अर्धा चमचा तेल घालून तेजपत्ता भाजून घ्यायचा आहे। तेजपत्ता थोडा चमच्याने दाबून भाजायचा आहे। आता बडीशेप भाजून घ्यायची आहे। यामध्ये मी तेलाचा वापर केलेला नाही। सर्व गरम मसाले आणि मिरच्या भाजताना कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे। जास्त तेल घातलं तर मिरची कुटली जात नाही। धने सुद्धा मी सुखे भाजून घेतले आहेत, तेल वापरलेलं नाही। आता खसखस सुद्धा भाजून घ्यायची आहे। अशाच प्रकारे जिरं, शहाजिरं, मेथी
आणि राई तेल न वापरता मी भाजून घेतला आहे. आता सर्व गरम मसाले माझे भाजून झाले आहेत. इथे मी हिंग आणि हळद वापरली नाही, कारण जेवण बनवताना आपण ती वरून वापरू शकतो. 5 तासानंतर बेडगी मिरची, लवंगी आणि काश्मीरी मिरची तिन्ही मिरच्या छान सुकल्या आहेत, एकदम कुरकुरीत झाल्या आहेत. या सर्व मिरच्यांचे 2 किंवा 3 तुकडे मी करून घेतले आहेत आणि त्याचे जे बी आले आहे ते सुद्धा मी चाळून घेतले आहेत. अर्धा चमचा तेल घालून मी काश्मीरी मिरची भाजून घेत आहे. बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरचीला भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, लवंगी मिरचीला त्या मानाने कमी वेळ लागतो. म्हणूनच मिरची सुकत घालताना वेगवेगळी सुकवायची असते आणि भाजून झाल्यानंतर एकत्र करायची असते. सर्व मिरची भाजून घेतल्यानंतर मिरचीच्या बियासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. माझ्या सर्व मिरच्या भाजून तयार आहेत. मी मिरचीची बीसुद्धा भाजून घेतली आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा मिरची 5 ते 6 तास उन्हात घालायची आहे आणि नंतर डंकेवर जाऊन कुटून आणायची आहे. मसाला ठेवायची बरणीसुद्धा स्वच्छ धुवून परत मिठाच्या पाण्याने धुवून वाळवायची आहे. खूप सुंदर रंग, चव आणि सुगंध असलेला मसाला तयार आहे. मसाला बरणीत भरताना हिंगाचे 2 खडे सुरुवातीला घालायचे आहेत. मसाला भरल्यानंतर मध्यावर 2 खडे घालायचे आणि शेवटला 2 खडे घालायचे. अशा प्रकारे मसाला भरला तर मसाला खराब होत नाही. इथे मी इंग्रजीमध्ये मसाल्याची लिस्ट दिली आहे. माझ्या चुलत सासूने मला ही रेसिपी सांगितली आणि आज मी इतके वर्ष याच पद्धतीने मसाला बनवत आहे. खूप सुंदर मसाला होतो आणि ही रेसिपी मी आता तुम्हाला शेअर करत आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.